नमस्कार, मी हर्षालिका पडनीस मनवीरा लाईफ फूड्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण पिझ्झा बेस कसा बनवायचा ते बघणार आहोत, कारण खूप वेळा आपण घरी पिझ्झा बनवायचं ठरवतो आणि आपल्याकडे पिझ्झा बेस नसतो। मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने एकदम लवकर तुमचा पिझ्झा बेस कसा तयार होईल ती पद्धत सांगणार आहे। त्याच्यासाठी अगदी कमी इन्ग्रेडियंट लागतात, त्यातला एकच फक्त ईस्ट हा इन्ग्रेडियंट आहे, तो आपल्याला बाहेरून आणावा लागतो। बाकीचे इन्ग्रेडियंट ते तुम्हाला इझिली घरात अवेलेबल मिळतात। पिझ्झा बेस बनवण्यासाठी कोणते इन्ग्रेडियंट लागतात ते आपण सर्वप्रथम बघूयात। सर्वप्रथम आपण इथे 200 ग्रॅम मैदा घेतलाय। साधारण एक मोठा बाउल भरून मैदा आहे, तो 200 ग्रॅम होतो तेवढा आपण मैदा घेतलाय। त्यानंतर एक सपाट चमचा मीठ घेतला आहे। एक सपाट चमचा आपण ईस्ट घेतला आहे। ईस्ट हे तुम्हाला साध्या किराण्याच्या दुकानात सुद्धा इझिली अवेलेबल होतं आता। त्यानंतर एक चमचा आपल्याला पिठी साखर वापरायची आहे आणि 2 चमचे आपण इथे ऑइल घेतलंय। आपल्याला ऑइल थोडं जास्त लागणार आहे आणि आपल्याला बॅटर बनवण्यासाठी पाणी लागणार आहे। हे पाणी आपण जरा कोमट करून घेतलंय, जास्त गरम पण नाही करायचंय आणि थंड पण नाही ठेवायचंय, जस्ट थोडंसं कोमट करून पाणी घ्यायचंय। ते साधारण 1 कप असतो आपला चहा प्यायचा, तेवढं आपल्याला ते घ्यायचंय। आणि आता आपल्याला मिक्सिंगसाठी एक मोठं बाउल आपण घेतला आहे। तर आता आपण सर्वप्रथम काय प्रोसिजर करायची ती बघूया। हे जे पाण्याचं बाउल आहे ते घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकायची आहे, जी आपण 1 चमचा घेतली आहे सपाट, आणि 1 सपाट चमचा जे ईस्ट घेतला आहे ते पण त्या कोमट पाण्यात टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। हे पाणी जेव्हा आपण मैद्यामध्ये मिक्स करतो तेव्हा त्याची मैद्याबरोबर रिॲक्शन होऊन आपलं पिझ्झा बेससाठी जे बॅटर आपण तयार करतो ते व्यवस्थित फुगून येतं आणि आपला पिझ्झा बेस हा खूप छान असा व्यवस्थित तयार होतो। हे बघा सगळं व्यवस्थित मिक्स झालंय। आता आपलं हे पिझ्झा बेससाठी लागणारं पाणी आहे ईस्टचं ते व्यवस्थित तयार झालंय। आता आपण एक मोठं बाउल घ्यायचंय, त्याच्यामध्ये आपण हे 200 ग्रॅम मैदा टाकणार आहोत। त्याच्यामध्ये 1 सपाट चमचा आपण मीठ टाकलंय। ॲज कम्पेअर टू मैद्याच्या याच्यामध्ये मीठ थोडं जास्त आहे, पण तुम्ही बाजारातनं पण जेव्हा पिझ्झा बेस आणतात तेव्हा तो थोडासा खारट असतो, कारण आपण वरती जे व्हेजिटेबल्स आणि ते टाकतो त्याच्याशी मॅच होण्यासाठी थोडंसं मिठाचं प्रमाण हे पिझ्झा बेसमध्ये जास्त असतं। आता हे मीठ आणि मैद्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पिझ्झा बेस करताना आपल्याला हे मैदा आहे तो मळून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण हातानेच इथे मिक्स करणार आहोत। त्यानंतर आपण 2 चमचे जे तेल घेतलंय ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचंय। शक्यतो कोणतेही बेकिंगचे आयटम करताना सनफ्लावर ऑइलच वापरायचं आहे, कारण त्याला स्मेल नसतो। तुम्ही राईस ब्रान किंवा शेंगदाणा असे ऑइल वापरले तर त्यांना त्यांचा एक स्वतःचा स्मेल असतो आणि जो पदार्थ बनवतात त्याला स्मेल येऊ शकतो। म्हणून नेहमी जे बेक करायचे पदार्थ आहेत किंवा बेकरी आयटम आहेत त्याच्यामध्ये सनफ्लावर ऑइलच वापरायचे। इथे म्हणून मी 2 चमचे सनफ्लावर ऑइल घेतलंय आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता याच्यामध्ये हळूहळू आपल्याला हे जे ईस्टचं पाणी आहे ते टाकायचं। ते टाकायच्या आधी थोडंसं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि ते हळूहळू या बॅटरमध्ये मैद्याच्या टाकून व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आपल्याला। व्यवस्थित एकजीव करून घेतलंय आपण, हे छान गोळा तयार झालाय आपला मैद्याचा। तर जस्ट थोडंसं तेलाचे जे माझ्या हाताला चिकट लागलंय त्याच्यासाठी थोडंसं तेल घ्यायचंय, अगदी पाव चमचा वगैरे, आणि ते असं मैद्याच्या ह्या गोळ्याला लावायचं आहे आणि परत व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं। आता आपलं हे छान बॅटर तयार झालं आहे। आता आपण एक साधारण 1 ते 1.5 तास हे झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित फुगून येईल आणि मग त्याचा पिझ्झा बेस बनवायचा। साधारण 1.5 तास मी त्याचे आपलं मैद्याचा गोळा आहे तो झाकून ठेवला होता, तो मी आता काढणार आहे। हे बघा साधारण डबल असा आपला गोळा तयार झाला आहे, तो छान असं फसफसून आलं आहे ते। हे बघा अशा पद्धतीने आपलं हे मैद्याचं पिझ्झा बेससाठीचं पीठ तयार झालं आहे। बघा एकदम छान असं आपलं पीठ तयार झालं आहे हे। आता आपल्याला हे आपली जी ओव्हनची प्लेट असते किंवा कन्व्हेक्शन मोडसाठी जी प्लेट वापरतोय याच्यावर आपल्याला याची व्यवस्थित थोडी जाडसर
अशी पोळी लाटून ठेवायची आहे आणि ती बेक करायची. आपलं जे बॅटर आहे त्याला थोडंसं मैद्याचा हात लावून घ्यायचा आहे. एवढं पूर्ण गोळा आपल्याला घ्यायचा नाही आहे, तुमच्या हातांना ते चिटकेल. जेव्हा आपण ते झाकून ठेवलं होतं त्यानंतर थोडंसं किंचित ते पातळ होतं. अर्धा गोळा घेतला आहे आपण, त्याला मी माझ्या हाताला थोडा मैदा लावला आहे आणि साधारण तुम्ही हे बघा असं त्याची पोळी हाताने तयार करू शकता. ते इझिली स्प्रेड होतं. त्यानंतर प्लेटमध्ये मी थोडंसं मैदा भुरभुरून घेतला आहे व्यवस्थित, थोडासा अजून जास्त टाकून घेतला तरी चालणार आहे. आणि हे असं ठेवून तुम्ही ही पोळी हाताने थापून घ्यायची आहे किंवा तुम्ही आपल्या पोळपाटावर पण ही पोळी लाटून घेऊ शकता. तुम्ही तुमचा थिकनेस आहे ह्या पोळीचा तो तुमच्या अंदाजानुसार ठेवू शकता. तुम्हाला बेस कसा हवा आहे, थिक की थिन, त्याच्यावर तुमच्या ह्या पोळीचा थिकनेस डिपेंड आहे. व्यवस्थित असा गोल आपला तयार झाला आहे. मी थोडंसं ते थिकच ठेवलं आहे. त्यानंतर फोर्क घ्यायचा आहे, त्याच्याने आपल्याला असं त्याला होल करायचे. साधारण आपण जे बॅटर घेतले त्याच्यामध्ये 2 आपले पिझ्झा बेस तयार होतात. दुसऱ्याही बेसला तुम्ही सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे. आता आपण हे आपलं जे ओव्हन आहे ते प्रीहीट केलं आहे 180 डिग्री सेल्सिअसला. त्याच्यामध्ये साधारण 10 मिनिटासाठी बेक करायला ठेवणार आहोत. ओव्हन मी प्रीहीट करून घेतलेलं आहे 180 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिट्ससाठी कन्व्हेक्शन मोडला. व्यवस्थित गरम झालं आहे आपलं ओव्हन. आता आपण आपली ही जी प्लेट आहे ती मध्ये ठेवून द्यायची आहे, बरोबर सेंटरला ठेवायची. त्यानंतर ओव्हन बंद करायचं आहे, कन्व्हेक्शन मोड दाबायचं आहे, 180 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर सेट करायचं आहे. माझ्या ओव्हनला ते सेट आहे. त्यानंतर 10 मिनिट्सचं बटन प्रेस करायचं आहे आणि स्टार्ट म्हणून आपला पिझ्झा बेस आपण बेक करायला ठेवायचा आहे. हे बघा खूप छान आपला पिझ्झा बेस बेक झाला आहे. खूप छान फुगला पण आहे तो. डबल क्वांटिटी झाली त्याची. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यापेक्षा थोडा पातळ हवा असेल तर अजून पातळ तुम्ही ते पिझ्झा बेसचं जे बॅटर आहे ते पसरवू शकतात. आणि 10 मिनिटात आपला पिझ्झा बेस घरी छान तयार होतो. अशा पद्धतीने आपला हा घरगुती पिझ्झा बेस रेडी झाला आहे.